कधी कारण शांत दिसणारा माणूस लय घातक असतो. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला बॉयज ॲटिट्यूड स्टेटस बघितला नाही तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसं क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो, तिथे तुम्हाला व्हिडिओची लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझ्या इन्स्टाला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. तिथे तुमचे काही क्वेश्चन असतील तर मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. तर इन्स्टाची देखील लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इन्स्टाला देखील तुम्ही फॉलो करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे रॉ मटेरियल यूज केले का नाही ते मी टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. जसं तुम्ही अलाइट मोशन ओपन कराल का नाही तुमच्यासमोर असं इंटरफेस येईल. तुम्हाला पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल डाउनलोड करून अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल किंवा अदर मटेरियल शोधण्यास तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तिथे मी सांगितलं आहे तुम्ही टेलिग्राम चॅनलवर कसे रॉ मटेरियल शोधू शकता. तर तुम्ही ती नोट वाचून नाही टेलिग्राम चॅनलवर रॉ मटेरियल शोधू नाही तुम्हाला अलाइट मोशनमध्ये XML फाईल इम्पोर्ट करून घ्यायची आहे. फाईल इम्पोर्ट झाली की नाही परत तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि त्या फाईल तुम्हाला वरच दिसून जातील. पहिल्यांदा तुम्हाला बिटमार्कची जी फाईल आहे ना ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करतो. फाईल ओपन झाली की नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, ऑडिओवर क्लिक करायचं. मी जो दिलेला ऑडिओ आहे की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो ऑडिओ देखील आहे की नाही ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड झाला का नाही परत तुम्हाला खाली जे सुमित तराळेकर नावाची PNG होती का नाही ती तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. PNG डिलीट झाली का नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि आता तुम्हाला का नाही आता ऑडिओनुसार एक नाही डायलॉग ॲड करून घ्यायचा आहे. तर डायलॉग ॲड झाला का नाही परत तुम्हाला वर 3 डॉटवर क्लिक करून फिल इन स्क्रीन करून घ्यायचा आहे आणि जो फर्स्ट बीट आहे नाही तिथेपर्यंत हा डायलॉग ओढत न्यायचा आहे. आणि परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला का नाही दुसरा डायलॉग जो आहे की नाही तो ॲड करून घ्यायचा आहे. तोही डायलॉग तुम्हाला का नाही 3 डॉटवर क्लिक करून फिल इन स्क्रीन करून घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढचा बीट आहे की नाही तिथे जाऊन व्हिडिओ त्या डायलॉगचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तिसरा डायलॉग जो आहे की नाही तो ॲड करून घ्यायचा आहे. तोही तुम्हाला की नाही फिल इन स्क्रीन करून घ्यायचं आहे. जर ते बाहेर जात असेल का नाही 2 टेक्स्ट तर तुम्ही की नाही हा डायलॉग फिल इन स्क्रीन करून घेऊ नका. डायलॉग फिल इन स्क्रीन झाला का नाही परत तुम्हाला की नाही प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि अजून एक जो सगळ्यात शेवटचा डायलॉग आहे की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. डायलॉग ॲड झाला का नाही परत तोही फिल इन स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि परत तुम्हाला की नाही आता फोटो ॲड करायचा आहे. तर प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि तुमचा जो फोटो आहे की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. हा जो फोटो आहे की नाही तो शेवटपर्यंत ओढत न्यायचा आहे. अशा प्रकारे झालं का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टची फाईल ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल आहे का नाही ओपन करून घेतो. फाईल ओपन झाली का नाही तुम्हाला एक नंबरचा जो इफेक्ट आहे का नाही तो कॉपी करून घ्यायचा आहे. तर त्या इफेक्टवर क्लिक करा, 3 डॉटवर क्लिक करा आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला बॅक इन बिटमार्कची फाईल ओपन करायची आहे. आणि आता तुम्हाला का नाही सर्व डायलॉग आहे की नाही जे ॲड केलेत का नाही तुम्ही त्या डायलॉग नाही की नाही तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. जर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक एजेस जर एक्सचेंज करायचं असेल का नाही तर तुम्हाला का नाही सगळ्यात शेवटला का नाही हा जो इलेक्ट्रॉनिक एजेसचा जो इफेक्ट दिसतो का नाही त्याच्यावर क्लिक करायचा आहे. हा कलर आहेत का नाही हे 2 त्याच्यावर क्लिक करून का नाही तुम्हाला जो आवडतो का नाही तो कलर तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी हे 2 कलर आहेत का नाही ते ॲड केलेले आहेत. आता परत तुम्हाला का नाही अशा प्रकारे का नाही सर्व डायलॉगांना की नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मी सर्व डायलॉगांना की नाही हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सर्व डायलॉगला की नाही हा इफेक्ट ॲड करून घेतलेला. इफेक्ट ॲड झाला की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टची फाईल ओपन करायची आहे. फाईल ओपन झाली की नाही आता तुम्हाला 2 नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आता आणि बिटमार्कची फाईल ओपन करायची आहे. आणि फाईल ओपन झाली की नाही आता तुम्हाला जो तुम्ही फोटो ॲड केला का नाही त्या फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर फोटोवर क्लिक करा, 3 डॉटवर क्लिक करून की नाही पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. फोटोवर हा इफेक्ट पेस्ट झाला का नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेली PNG की नाही ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. PNG ॲड झाली की नाही वर 3 डॉटवर क्लिक करून फिल इन स्क्रीन करून घ्या आणि परत तुम्ही जो आता डायलॉगला जो इफेक्ट ॲड केला का नाही तोच इफेक्ट तुम्हाला की नाही ह्या PNGला ॲड करून घ्यायचा आहे. तर डायलॉग कधी जाऊन तुम्ही की नाही तो इफेक्ट कॉपी करून घ्या आणि हा जो PNG आहे की नाही त्या PNG तुम्ही तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि इफेक्ट पेस्ट झाला की नाही परत तुम्हाला की नाही हा जो
डायलॉग आहे म्हणजे जी PNG आहे ती तुम्हाला पूर्ण स्टेटस एवढी ओढून घ्यायची आहे. आणि PNG पूर्ण स्टेटस एवढी ओढून झाली की नाही परत तुम्हाला की नाही आता प्लसवर क्लिक करायचं म्हणजे ते फोटो येतो की नाही तिथे यायचं तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तोही बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही ॲड करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड केलेला आहे. व्हिडिओ ॲड झाला की नाही वर 3 डॉटवर क्लिक करून नाही तुम्हाला फिलिंग स्क्रीन करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ फिलिंग स्क्रीन झाला की नाही परत तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपोजिटिव्हवर क्लिक करायचं लाईटनवर क्लिक करून स्क्रीनवर टॅप करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे झालं की नाही परत तुम्हाला जो शेवटचा बीट आहे की नाही त्याच्यावर क्लिक करायचं तुम्हाला जो व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट आहे की नाही तो कट करून घ्यायचा आहे. आणि व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट झाला की नाही परत तुमचा जो व्हिडिओ की नाही तो बनवून तयार आहे. परत तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ की नाही तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे